नमस्कार बालमित्रांनो. लेट्स लर्न इंग्लिश या आपल्या प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत ई या मुळाक्षराचे 5 वेगवेगळे आवाज. बघा. तर अशा पद्धतीने हे ईचे आवाज आहेत आणि त्याला काय म्हणतात, त्याची स्पेलिंग कशी वाचायची, या सर्व बाबतीतले नियम आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. बघा. साउंड्स ऑफ ई म्हणजे ईचे आवाज. जर ई हे मुळाक्षर बघा ई दोनदा आलं तर त्याला आपण ई वाचायचं. काय वाचायचं? ई. त्यानंतर ई सोबत जर ए आलं, ई सोबत ए आलं तरी सुद्धा त्याला आपण ई वाचायचं. आता कधी-कधी त्याला आपण ए पण वाचतो याला. पण सध्या आपण ईचे आवाज बघतोय. त्यानंतर जर ई आलं आणि ई नंतर एखादं अक्षर आलं आणि परत ई आलं, तर तेव्हा सुद्धा त्याला ई असं वाचायचं. त्यानंतर जर आय आलं आणि ई आलं, तर त्याला ई वाचायचं. त्यानंतर ई आलं आणि त्यासोबत वाय आलं, तर त्याचा आवाज ई असा करायचा. आता हे 5 आवाज आपण बघितले. आता आपण प्रत्येकाचं उदाहरणासह वाचन करूयात. बघा. सर्वप्रथम आपण बघूयात डबल ई. डबल ई असलेले शब्द कसे वाचायचे बघा. पहिला शब्द आहे ॲग आणि या आरचा आवाज होतो र आणि ई. ॲग्री म्हणा. ॲग्री. आलं लक्षात? त्यानंतर ग्र, ई, न. परत वाचा. ग्र, ई, न. ह्याला म्हणतात ग्रीन. म्हणा ग्रीन. त्यानंतर ट, ई, न. ट, ई, न. टीन. त्यानंतर म, ई, ट. म, ई, ट. मीट. आलं लक्षात? पुढे बघा. सक, सी, ड. सक, सी, ड. सक्सीड. वाचा. सक्सीड. त्यानंतर ट्र, ई, ट्री. ट्र, ई, ट्री. तर अशा पद्धतीनं डबल ई आलं तर याला कसं वाचायचं ते आपण बघितलं. आता बघा. जर ई आलं आणि त्यानंतर ए आलं तर त्याला सुद्धा ई वाचायचं. आता पहिला शब्द बघा. म, ई, ट. मीट. म, ई, ट. मीट. त्यानंतर ट, ई, म. टीम. ट, ई, म. टीम. त्यानंतर ब, ई, च. बीच. ब, ई, च. बीच. त्यानंतर र, ई, जन. रिझन. र, ई, जन. रिझन. त्यानंतर ट, ई, च, र. टीचर. ट, ई, च, र. टीचर. त्यानंतर अ, प, ई, ल. अपील. अ, प, ई, ल. अपील. तर अशा पद्धतीने हे ई आणि एचा आवाज ई असलेले शब्द. पुढचं बघा. आता यामध्ये काय झालेलं आहे प्रत्येक शब्दात लक्षात घ्या. ई आलंय, त्यानंतर एक अक्षर आलंय आणि त्यानंतर परत ई आलंय. अशा वेळी आपण ईचा आवाज ईच करतो बघा. ई, व, न. इवन. नंतरच्या ईला सायलेंट करायचं बघा. इथं, इथं, इथं या ईला दुसऱ्या ईला सायलेंट करायचं आणि पहिल्या ईचा आवाज ई करायचा बघा. ई, व, न. इवन. ई, व, न. इवन. द, ई, ज. दीज. द, ई, ज. दीज. त्यानंतर ज, ई, न. जीन. आता इथं जीचा आवाज ग होतो, पण आपण ज का केला? याची माहिती आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये बनवलेली आहे. तो तुम्ही पाहू शकता. ज, ई, न. जीन. त्यानंतर
यस आणि सी जर सोबत आले तर सीला वगळायचं, सीला सायलेंट करायचं आणि यसला वाचायचं. स, ई, न, सीन. स, ई, न, सीन. त्यानंतर एक्स, ट्र, ई, म, एक्स्ट्रीम. वाचा. एक्स, ट्र, ई, म, एक्स्ट्रीम. त्यानंतर कम, प्ल, ई, ट, कंप्लीट. कम, प्ल, ई, ट, कंप्लीट. अशा पद्धतीनं ई आणि नंतर येणाऱ्या दुसऱ्या अक्षरानंतरचं ई याचा आवाज पाहिला. आता यामध्ये बघा. यामध्ये काय झालेलं आहे? आय आलेलं आहे आणि त्यानंतर ई आलेलं आहे. तरीसुद्धा त्याचा आवाज ईच करायचा. बघा, वाचा. च, ई, फ, चीफ. च, ई, फ, चीप. थ, ई, फ, थीप. थ, ई, फ, थीप. त्यानंतर फ, इल, ड, फील्ड. फ, ई, ल, ड, फील्ड. त्यानंतर प्र, ई, स्ट, प्रीस्ट. प्र, ई, स्ट, प्रीस्ट. न, ई, स, नीस. न, ई, स, नीस. ब, ई, ल, ई, फ, बिलीफ. म्हणा बिलीफ. अशा पद्धतीने हे आय आणि ई. आणि शेवटचा नियम आहे ज्यामध्ये वाक्याच्या शेवटी जर ई आणि वाय आलं तर त्याला आपण ई वाचतो. मन, ई, मनी. मन, ई, मनी. हन, ई, हनी. हन, ई, हनी. व्हॅल, ई, व्हॅली. व्हॅल, ई, व्हॅली. बार्ल, ई, बार्ली. बार्ल, ई, बार्ली. चिमनी, चिमनी. चिमनी, चिमनी. किडनी, किडनी. किडनी, किडनी. तर अशा पद्धतीनं हे ईचे 5 वेगवेगळे आवाज आणि त्यांचे उदाहरणं आपण पाहिले. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इंग्रजी सोप्या भाषेत वाचायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.